In section second, unit number first, okay, that is perspective drawing. University allotted 3 hours for the completion of this unit, and in this we have to see elements of perspective drawings. Then after that, parallel perspective, that is nothing but the 1 point perspective, and second one is the angular perspective, 2 point drawing. Okay, here whatever types are there depends upon the vanishing point. How many vanishing points are there according to their uh, type of perspective is there. Maybe 1 point, 2 point, or 3 point. Maximum 3 point perspective is there. But in our syllabus, only we have to study about 1 point and 2 point perspective, means parallel perspective and angular perspective. Okay. Then after that, perspective drawings of objects and perspective drawing of 1G plus 1, ground floor plus 1 floor. Okay. Residential building ready plan to be given to the students. Means whatever G plus 1 residential buildings perspective drawing is there, whatever drawing is there, I will provide to you. Okay. Uh, Means we don't have to go for the drawing of G plus 1 residential buildings perspective, but whatever objects are there, simple objects, maybe staircase, a simple or maybe steps. Okay, in this includes 2 to 3 steps. Then after that, table or maybe temple, such objects will be there. Those objects you have to draw. Or suppose uh, view of रूम, एक रूम असेल, 2 रूम असतील किंवा 3 रूम असतील, त्या एका सिरीज मध्ये असतील किंवा सिंगल सिंगल असतील, त्याचं पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग कसं दिसतंय वगैरे हे तुम्हाला काय करायचंय, ड्रॉ करायचंय. आणि बेसिकली फॉर सोलापूर युनिव्हर्सिटी examination, they will ask the drawing question of maybe 6 marks or maybe 8 marks. If they ask 6 marks question, then it will be compulsory. Okay, ज्यावेळेस ते युनिव्हर्सिटी 6 मार्काचा क्वेश्चन विचारेल पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंगचा, त्यावेळेस तो ड्रॉइंगचा क्वेश्चन जो आहे तो कंपल्सरी विचारते. कंपल्सरी क्वेश्चन मध्ये राहतो तो क्वेश्चन. ओके. अदर वेळेस जर काय समजा 8 मार्काला किंवा 10 मार्कला किंवा 14 मार्कला विचारला त्यांनी क्वेश्चन, तर तो मग त्याला एखादा ऑप्शनल कुठला तरी तुम्हाला दिलेला जाईल की ड्रॉइंगचे जे काही क्वेश्चन्स आहेत आपल्याकडं, मे बी मग त्याच्यामध्ये डोअर्स असेल, विंडो असेल किंवा स्टेअरकेस असेल. ओके. किंवा मग आपलं ब्रिक बॉन्ड्स असतील, याच्यातला कुठला तरी एखादा ऑप्शनल ऑप्शन प्रोव्हाइड केला जाईल. ओके. त्या पद्धतीनं आपल्याला बघायचंय हा पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग, युनिट नंबर 5. ओके. Now 18 participants are there. Okay, no problem. First we will see what is the perspective, what are the its element. Okay, and then after that we will start discussion on 1 point perspective. Okay, that is nothing but the parallel perspective. Perspective is a geometric method of representing on paper the way that objects appear in a real life. That is, they get smaller and closer together and further away they are from the eye of an observer. Okay. पर्स्पेक्टिव्ह म्हणजे काय, एक जॉमेट्रिक मेथड आहे. जो काय ऑब्जेक्ट वगैरे आहे किंवा एखादी थिंग आहे ती आपल्याला कागदावरती रिप्रेझेंट करायची. कशी रिप्रेझेंट करायची, रिअलिस्टिक मध्ये आहे अशी
कागदावरती रिप्रेझेंट करायची. म्हणजेच काय बघा, ह्याच्यामध्ये जर काही समजा तुम्ही एखाद्या ऑब्जेक्ट कडे पाहिलं, ऑब्जेक्ट जो काय आहे आपला तो समजा एसटी आहे, लांबून येताना तुम्ही एसटी बघताय किंवा एखाद्या ठिकाणी एसटी थांबलेली आहे ती बघताय तुम्ही. ओके, तुम्हाला एसटीचा समोरचा भाग जो आहे, फेसिंग जे आहे ते बिगर दिसते ऍज कम्पेअर टू त्याचं बॅक पॉइंट जो काय किंवा टेल पॉइंट जो काय आहे तो स्मॉलर दिसणार आहे आपल्याला. ओके, रिअलिस्टिक मध्ये लांबून बघत असताना आपल्याला तसंच दिसते. किंवा कधी कधी तुम्ही अजून एखादं एक्झाम्पल सांगतो तुम्हाला बेस्ट समजून जाईल. रेल्वेचं एक्झाम्पल बघितले का बघा कधी? रेल्वे अशी आपण लांबून बघतोय एका अँगलने, काही ठराविक अँगलने, तर त्यावेळेस काय होतं बघा, फेसिंग जे आहे किंवा त्याचा जे काही इंजिनचा पार्ट जो आहे तो पार्ट जो आहे तो आपल्याला मोठा दिसतोय, बरोबर आहे की नाही? फेसिंग एज जी आहे ती मोठी दिसते, बिगर दिसते ऍज कम्पेअर टू द बॅकिंग एज किंवा टेल पॉइंट, आणि त्याचा जो काही नंबर ऑफ डब्बे असे लावलेले असणार आहेत त्याला. ओके, मग ते काय होत जाते बघा, आपल्याला दिसत असताना एक असं निमूळत होत जाते. रेल्वेची जी काही इमेज आहे ती स्टार्टिंगला मोठी दिसते आणि नंतर कमी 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 होत अशी एखाद्या पॉइंटला फॅनिश होते काही वाटतं. म्हणजे सगळ्या ज्या काही लाईन्स असणार आहेत त्याच्या त्या लाईन्स कुठं एखाद्या ठराविक पॉइंटला जाऊन मीट होते काही की असं वाटतंय. ओके, त्यालाच काय म्हणायचं, पर्स्पेक्टिव्ह म्हणायचं. ओके, एक एक्झाम्पल सांगितलं तुम्हाला. ओके, बेसिकली पर्स्पेक्टिव्ह इज मोस्ट रिअलिस्टिक ऑफ ऑल पिक्चोरियल ड्रॉइंग. सगळे जे काही पिक्चोरियल ड्रॉइंग आहे त्याच्यामध्ये हे मोर रिअलिस्टिक दिसते, कारण ह्याच्यामध्ये काय जे आहे आज जसं आपल्याला दिसते तसंच आपण काय करतोय ते ड्रॉ करण्याचा प्रयत्न करतोय. It is the way real three-dimensional objects are pictured in a photograph that has a two-dimensional plane. Perspective or central projection is used in creative art or technical sketching, but seldom in a technical drawing. Okay, ह्याच्यामध्ये काय क्रिएटिव्ह किंवा टेक्निकल स्केचिंग साठी पण आपण काय करतो, हे पर्स्पेक्टिव्हचा यूज करतोय. ओके, you can see here projections in a perspective. Here perspective projections, same object is there. Okay, and at the time of observation, okay, how its projection lines are differ, you can realize here. Okay, perspective drawing, as earlier I told. Okay, if we consider this is the bus, जर काही समजा बस आहे असं कन्सिडर केले किंवा एक ठोकळा आहे असं कन्सिडर केला, हा लाकडाचा ठोकळा आहे, तर आपल्याला पहिल्यांदा फेसिंग साईड जी आहे ती बिगर दिसते आणि नंतर पुन्हा काय होत चाललंय रे हे मुलांना बघा, स्मॉलर स्मॉलर होत चाललंय. ह्याचं जे काही हा जो काही पार्ट आहे, बरोबर आहे का, हा पार्ट जो आहे तो स्मॉलर होत चाललाय, बरोबर आहे का? परंतु जर काय आपण त्याच्या पॅरलल प्रोजेक्शन बघितल्या तर पॅरलल प्रोजेक्शन मध्ये काय, ह्याचं जे काही डिस्टन्स आहे ते इक्वी डिस्टन्स असणार आहे थ्रू आउट दी प्रोजेक्शन. जिथपर्यंत आपल्या प्रोजेक्शन आहेत तिथपर्यंत आपल्याला काय हे जे काही डिस्टन्स आहे हे कसं दिसणार आहे, आपल्याला पॅरलल असणार आहे, बरोबर आहे का नाही? ऑब्जेक्ट जो आहे तो याच पद्धतीचा असणार आहे, परंतु दिसत असताना आपल्याला 3D मध्ये या पद्धतीने दिसतोय. So these are the projections. Okay, projectors or line of sights are not parallel to each others. Here in this perspective, whatever projections are there or projectors are there or line of sights are there, line of sights are nothing but the projections, are not parallel to each other. ह्याच्यामध्ये ह्या ज्या काही लाईन्स असतात त्या एकमेकाला पॅरलल नसतात पर्स्पेक्टिव्ह मध्ये, पण पॅरलल प्रोजेक्शन मध्ये ह्या एकमेकांना कशा राहतात, पॅरलल राहतात. ओके, देन pictorial drawings. Okay, here you can see perspective drawings differ from other type of pictorial drawings in isometric, diametric and trimetric drawings. The lines remain parallel
and never converge at a single point. काय म्हणतोय बघा याच्यामध्ये, पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग आणि जे काय आपलं पिक्चरल ड्रॉइंग आहे त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. काय डिफरन्स आहे तर जे काय आयसोमेट्रिक डायग्राम्स असतील किंवा डायमेट्रिक किंवा ट्रायमेट्रिक डायग्राम्स असतील, याच्या ज्या काही प्रोजेक्शनच्या लाईन आहेत ह्या प्रोजेक्शनच्या लाईन ऑलवेज पॅरलल राहतात. म्हणजेच काय, त्या लाईन ज्या आहेत त्या कुठं अशा पुढे जाऊन एखाद्या ठराविक पॉइंटला मीट होत नाहीत किंवा व्हॅनिश होत नाहीत. ओके, त्याला काय, त्या ड्रॉइंगला काय म्हणतोय आपण, आयसोमेट्रिक ड्रॉइंग, डायमेट्रिक ड्रॉइंग किंवा ट्रायमेट्रिक ड्रॉइंग म्हणतोय. परंतु पर्स्पेक्टिव्ह मध्ये काय होतंय बघा, सेम सिनारिओ आहे, सेम ऑब्जेक्ट आहे याच्यामध्ये. ओके, मग याच्या ज्या काही या प्रोजेक्शन्स आहेत किंवा लाईन ऑफ साईट आहेत, ओके, या लाईन ऑफ साईट ज्या काय आहेत, या प्रोजेक्शन ज्या काय आहेत, या काय व्हायला लागल्या तरी वळांना बघा इथं, तर पुढे जाऊन काय व्हायला लागले, त्या एकाच पॉइंटला कुठंतरी मीट होते. तिकडला एक पॉइंट आहे आणि इकडला एक पॉइंट आहे, म्हणजे ह्याला काय म्हणायचं, VP1 व्हॅनिशिंग पॉइंट 1 आणि हा VP2 किंवा हा VP1 हा VP2. These are the vanishing points. Okay, they are useful for conveying technical information but lack the quality of realism when compared to the perspective view. ज्यावेळेस आपण पर्स्पेक्टिव्ह व्ह्यूशी डायमेट्रिक, आयसोमेट्रिक किंवा ट्रायमेट्रिक ड्रॉइंग कंपॅरिझन करतोय, त्यावेळेस ते ज्या काय आयसोमेट्रिक किंवा डायमेट्रिक, ट्रायमेट्रिक ड्रॉइंग ज्या आहेत त्या रिअलिस्टिक किंवा रिअलिझम आपल्याला कमी देते क्वालिटिव्हली किंवा रिलेटिव्हली टू द पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग. ओके, फॉर मोर रिअलिस्टिक यू शुड गो फॉर द पर्स्पेक्टिव्ह ओनली. Here, following are the main elements in the perspective drawing. In that, first one is the observer's eye. Second one is the object. Third one is the plane of projection, and fourth one is the line of sight. Okay, we will see one by one here. These are the four main elements are here. Okay, you have to keep in your mind, because of they will ask a MCQ question on this perspective drawing. They will not ask any theoretical question. They are going to ask only drawing question. Okay, on perspective drawing. So whatever things are there, whatever points are there, or whatever basic terminologies is there in perspective, you have to concentrate on that only. Okay, so four main elements are there. In that, first one is the observer's eyes, second one is the object, third one is the plane of projection, and fourth one is the line of sight. Here you can see in this image, you can see perspective system. Okay, here this is the observer and this is the observer eye, and to that point we are calling as a station point. That is nothing but the SP point, SP or station point. ऑब्झर्वरचा जो काय आई आहे त्याला काय म्हणतोय आपण, स्टेशन पॉइंट म्हणतोय. ओके, देन आफ्टर दॅट the visual rays. These are the visual rays. Okay, or in other words we can say line of sights. Okay, त्या माणसाच्या डोळ्यामधून जे काही रेज बाहेर पडणार आहेत, ओके, ते काय व्हिज्युअल रेज आहेत. ओके, आणि नंतर पुन्हा ह्याच व्हिज्युअल रेजला काय म्हणतोय आपण, लाईन ऑफ साइट्स म्हणतोय. लक्षात येते का बघा. देन third point is there, picture plane. You can see this is the picture plane, means whatever visual rays are there or line of sights are there, firstly fall on the picture plane. Okay, picture plane is the plane of projection on the paper.
पेपरवरचं जे काही प्लेन ऑफ प्रोजेक्शन आहे त्याला काय म्हणायचं, पिक्चर प्लेन म्हणायचं, पीपी. ओके. देन व्हिज्युअल रे ऍट आय लेवल मार्क्स होरिझोन ऑन अ पिक्चर प्लेन. ही जे काही पिक्चर प्लेन आहे ह्याच्यावरती आय लेवल जी काय आहे व्हिज्युअल रेज त्याच्यामध्ये जी काही आय लेवल जी काय आहे ती, ओके, त्याला काय म्हणायचं, होरिझोन म्हणायचं. आपल्या डोळ्याची जी काही लेवल आहे किंवा आपण त्या ह्याच्यामध्ये बेसिक सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये तुम्ही शिकला असाल बघा, लाईन ऑफ साईट. ओके, line of sight is nothing but the a line joining to the optical center of diaphragm and optical center of the object glass and it's a continuation. म्हणजे त्याच्यामधून जाणारी जी काय लाईन आहे, when our level is in level, temporal level is in level मध्ये असताना ज्या वेळेस ऑब्जेक्ट ऑप्टिकल सेंटरला, कशाच्या ऑप्टिकल सेंटरला, डायफ्रामच्या ऑप्टिकल सेंटरला, नंतर ऑब्जेक्ट ग्लासच्या सेंटर पॉइंटला कनेक्ट करणारी लाईन आणि तीच कंटिन्युएशन म्हणजे त्याला काय म्हणतो तो लाईन ऑफ साईट. ओके, इथं पण काय आहे बघा, आता ही होरिझोन इज नथिंग बट द पार्ट ऑफ लाईन ऑफ साईट ऑर व्हिज्युअल रेज. ओके, सेंट्रल लाईन जी काय आहे त्याला काय म्हणायचं आहे, होरिझोन म्हणायचं. ओके, इथं बघा तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळेल इथं, दिस इज द ऑब्जेक्ट. ओके, जस जसं दूर जाईल तस तसा ऑब्जेक्ट जो आहे तो आपला पिक्चर प्लेन वरती कसा दिसणार आहे, स्मॉल दिसणार आहे. बघा, when we place the object at this position, त्या पोझिशनला आपण ऑब्जेक्ट ठेवल्यानंतर काय झालंय बघा, पिक्चर प्लेन वरती जे काय आहे त्याच्यावरती ऑब्जेक्टची काही ऑब्जेक्ट जो काय आहे तो दिसणारा कसा आहे, मोठा दिसतोय आपला इथं. ओके, ज्यावेळेस ऑब्जेक्ट सेकंड कन्सिडर करेल 3-4 पॉइंट, 3 आणि 4 पॉइंट मध्ये इथं बघा. ओके, त्याची इमेज कशी दिसाली, छोटीशी दिसाली. नंतर जसा जसा ऑब्जेक्ट लांब जाईल तसं तसं त्याचं इमेज जी आहे ती काय होती, छोटी छोटी होत जाते पिक्चर प्लेन. ओके, next element is their vanishing point. Here the lines parallel to each other but not parallel to the picture plane converge towards a single point on the horizon, that is nothing but the vanishing point. vanishing point कशाला म्हणायचं, की जो असा पॉइंट ज्या काय लाईन्स आहेत त्या पॅरलल आहेत एकमेकांना, परंतु त्या लाईन ज्या आहेत त्या आपल्या पिक्चर प्लेनला पॅरलल नाहीत आणि त्याच लाईन काय होत चाललेल्या आहेत, कॉन्व्हर्ज व्हायला लागले टुवर्ड्स अ सिंगल पॉइंट. म्हणजेच काय, एका ठराविक विशिष्ट पॉइंट कडे त्या कमी कमी अँगल जो आहे त्यांच्यातला तो कमी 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 होत चाललेला आहे, म्हणजेच कॉन्व्हर्ज होत चाललेला आहे. ओके, किंवा तिकडं जुळत चाललेलं आहे किंवा मिळत चाललेलं आहे, त्याला काय म्हणायचं, कॉन्व्हर्ज म्हणायचं. तसा जो काही पॉइंट आहे तो व्हॅनिशिंग पॉइंट. इथं जो काही पिक्चर दिसतोय तुम्हाला, ओके, समजा इथे एक ऑब्झर्वर उभा आहे कुठेतरी. ओके, त्या ऑब्झर्वरची जी काही ही जी आहे ही काय बाबा, होरिझोन आहे, म्हणजेच काय, ही लाईन ऑफ साईट आहे. म्हणजे ह्या हाईटला त्याचा जो काही आपला आईज आहे, ऑब्झर्वरचा आई आहे, बरोबर आहे का, त्याची लेवल जी आहे ती इथं आहे, सेंटर लाईन. म्हणजेच काय, त्या लाईनला म्हणतोय आपण होरिझोन म्हणतोय. आणि वन पॉइंट पर्स्पेक्टिव्ह मध्ये काय होतं बघा, हा जो काही व्हीपी आहे इथला व्हॅनिशिंग पॉइंट जो काय आहे हा, ओके, हा व्हीपी जो आहे तो ह्या बेसिकली होरिझोन वरतीच लाय होत असतो. ओके, मग हा जो काही रोड आहे, या रोड आता आपल्याला कसं आहे बघा, आपल्याला तर माहिती की बाबा रोडची विड्थ जी आहे ती सेमच राहणार आहे, परंतु आपल्याला दिसत असताना कशी इमेज दिसते, ही रिअलिस्टिक मध्ये इथली जी काही डायमेन्शन आहे त्याच्यापेक्षा जसं दूर जाईल तसं त्याच्यामधलं डिस्टन्स जे आहे ते कमी कमी होत चाललेलं दिसतंय. आणि असा एक पॉइंट येतो की तिथं टोटल डिस्टन्स जे आहे त्याच्यामधलं ते 0 होते. म्हणजे ह्या दोन लाईन ज्या आहेत किंवा ह्या नंबर ऑफ लाईन ज्या आहेत त्या काय होते, एकाच पॉइंटला मीट होते. त्या पॉइंटला काय म्हणायचं, व्हॅनिशिंग पॉइंट म्हणायचं. ओके, हा, whatever we have discussed till once again they have mentioned as a notes. Okay,
I will read out. Observer's eye is a station point. Yes, P. Already we have discussed about it. Visual ray at eye level marks horizon on picture plane. हे काय म्हणते बघा, व्हिज्युअल रेज जे आहेत ते व्हिज्युअल रेज जे काय आहेत त्याच्यामध्ये मे बी सम स्लॅन्टिंग असतील, अँग्युलर असतील किंवा होरिझॉन्टल असतील. मग होरिझॉन्टल मधला जो काही एक आहे पॅरल टू द लेवल, ओके, तो काय मार्क करतोय तर होरिझोन मार्क करतोय ऑन दी पिक्चर प्लेन वरती. दी होरिझोन लाईन वी कॅन से एचएल असो इज अ पोझिशन ऑफ होरिझोन. ही जी काय होरिझोन लाईन आहे ती काय इंडिकेट करते, पोझिशन ऑफ होरिझोन इंडिकेट करते. ओके, द सेंट्रल लाईन ऑफ साइट शुड डायरेक्ट टुवर्ड्स द सेंटर ऑफ इंटरेस्ट. Okay, central line of sight should direct towards the center of interest. काय म्हणते बघा, इंटरेस्ट म्हणजे इथं सेंट्रल लाईन जी काय आहे लाईन ऑफ साइटची, हा ही म्हणजेच काय आपली लाईन ऑफ होरिझोन आहे. ओके, हा द लोकेशन ऑफ द पिक्चर प्लेन determines the size of the object on the picture plane. Location of the picture plane, पिक्चर प्लेनचं जे काही लोकेशन आहे ते काय डिटरमाइन करते बघा, द साइज ऑफ द ऑब्जेक्ट ऑन दी पिक्चर प्लेन. पिक्चर प्लेन वरती त्या ऑब्जेक्टची साईज काय आहे ते डिटरमाइन करण्याचं काम करते. म्हणजे काय करायचंय, ऍट द टाइम ऑफ डिसाइडिंग ऑफ दॅट पीपी पिक्चर प्लेन, ओके, you have to think. Okay, then moving the picture plane alters perspective or scale but not proportion. काय म्हणते बघा इथं, ज्यावेळेस आपण एखादा पिक्चर प्लेन जो आहे तो मूव्ह करतोय फ्रॉम वन पॉइंट टू द अनदर पॉइंट, तर त्याच्यामध्ये पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग जे आहे ते अल्टर होते म्हणजे चेंज होते, परंतु नॉट टू द प्रोपोर्शन. ओके, म्हणजे जे काही स्केल आहे त्याच्या प्रोपोर्शन मध्ये ते चेंज होत नाही. असं काही नाही की बाबा एक पॉइंट जो आहे तो 1 सेंटीमीटरने पुढे ढकलला किंवा 1 सेंटीमीटरने पाठीमागे ढकलला किंवा 1 सेंटीमीटरने आपल्याकडे ओढला, तर त्याच्यामध्ये 1 सेंटीमीटरला एवढी आपल्याला चेंज त्याच्यामध्ये त्या ड्रॉइंग मध्ये दिसेल किंवा 2 सेंटीमीटर नेलं तर तेवढा दिसेल. म्हणजे असं काही हे नाहीये, प्रोपोर्शन मध्ये राहत नाहीये. ओके, the lines parallel to each other but not parallel to the picture plane or horizontal lines, okay, converge towards a single point on the horizon, vanishing point. ओके, त्याच्यामध्ये काय म्हणते बघा, ज्या लाईन ज्या आहेत त्या पॅरल आहेत एकमेकांना, परंतु त्या पिक्चर प्लेनला पॅरल नाही किंवा आपल्या होरिझॉन्टल लाईन्सला त्या पॅरल नाहीये, आणि त्या लाईन ज्या आहेत त्या कॉन्व्हर्ज होते एका सिंगल पॉइंट कडे, त्यालाच काय म्हणतो आपण, व्हॅनिशिंग पॉइंट म्हणतोय. ओके, द ग्राउंड लाईन GL represents the edge of ground plane on which object rest. ऑब्जेक्ट जो काय रेस्ट झालेला आहे तो ग्राउंड लेवल वरती रेस्ट झालेला आहे, बरोबर आहे का. ती रिप्रेझेंट करण्यासाठी आपल्याला काय करायचंय, ग्राउंड लाईन रिप्रेझेंट करायची. ओके, GL डिफाइन्स द लोअर लिमिट ऑफ द ड्रॉइंग. आणि काय करताय, हे जे काही ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टचं जे काही लोअर लिमिट आहे किंवा लोअर एज जी आहे तिथपर्यंत ते काय करतंय, रिस्ट्रिक्ट करण्याचा प्रयत्न करतंय. Here you can see different type of views. Okay, generally first one is normal view. Object is same here. Okay, this is the picture plane. ह्याच्यावरती काय केलंय बघा, ऑब्जेक्ट जो आहे तो सेम आहे, परंतु ज्यावेळेस आपण व्ह्यू जो आहे तो कुठून व्ह्यू घेतोय त्याच्यावरती पण डिपेंड करते. ओके, हा जो काय आहे तो आपला नॉर्मल व्ह्यू आहे, इथं कशी पर्स्पेक्टिव्ह ड्रॉइंग चेंज होते बघा. नंतर पुन्हा काय म्हणते बघा, ही जी काय आहे ती ग्राउंड लाईन आहे, कारण का तो
ऑब्जेक्ट जो आहे तो आपला कशावरती रेस्ट झालेला आहे, ग्राउंड वरती रेस्ट झालेला आहे. ओके, आणि ही काय इथं व्हॅनिशिंग पॉइंट आहे, आणि व्हॅनिशिंग पॉइंट आणि होरिझोन आहे तो एकाच पॉइंट वरती किंवा एकाच पॉइंट मधून गेलेले आहेत. ओके, ठीक आहे. दीज आर दी लाईन ऑफ साइट्स, ह्या काय आहेत त्या लाईन ऑफ साइट्स आहेत. ओके, अँड दिस इज द VP व्हॅनिशिंग पॉइंट. SP एक आहे बघा, स्टेशन पॉइंट. ओके, वर्म्स व्ह्यू. ओके, वर्म्स व्ह्यू म्हणजे एखादा कुठला तरी तिरकस एंगल, तिरकस म्हणण्यापेक्षा काय म्हणूया आपण त्याला, वर्म्स म्हणजे काय असतं रे, किडा वगैरे किंवा कीटक वगैरे असते ते काहीतरी एक वरच्या साईडला आपण ज्यावेळेस आपण प्रोजेक्शन बघतो त्यावेळेस दिसत असणारा तो ऑब्जेक्ट कसा दिसतोय ते आपल्याला इथं शो केलाय, वर्म्स व्ह्यू. आणि हे काय बर्ड्स व्ह्यू. ओके, म्हणजे टॉप व्ह्यू बघतोय आपण ज्यावेळेस त्या ऑब्जेक्टचा, त्यावेळेस कसं दिसतंय इथं दाखवलेलं आहे. ओके, याच्यामध्ये बघा स्टेशन पॉइंट जो आहे ते सेम आहेत, परंतु ह्याच्यामध्ये काय व्हायला लागलंय, व्हॅनिशिंग पॉइंट चेंज होत चाललेले आहेत. ओके, पहिल्याला इथं आहे, दुसरा इथं आहे, आणि तिसऱ्या डायग्राम मध्ये इथं आहे. त्याच पद्धतीनं होरिझोन जो आहे तो चेंज होतोय. ओके, हा होरिझोन जो आहे तो काय व्हायला लागलाय, हा चेंज व्हायला लागलाय बघा इथं. ओके, ठीक आहे. Next point is there, that is nothing but the types of perspective. Three types of perspectives are there, and these types of perspective depends upon the vanishing point. Okay, here only one vanishing point is there, then we can say it is a one point perspective, or we can say parallel perspective. Second, 2 point perspective or angular perspective. Okay, in angular perspective two vanishing points are there, in a parallel perspective only one vanishing point will be there. Okay, these things you have to keep in your mind. And 3 point perspective, in that three vanishing points are there. Okay, but we have to more concentrate on 1 point perspective and 2 point perspective only. You can see here one example of 1 point perspective. This is the chair. Okay, also you have to see uh, how changes the drawing. Okay, I mean our view of the object on picture plane at the time of changing the 1 point or 2 point or 3 point. Okay, so here this is the 1 point perspective. This is a variation of oblique projections. There is one vanishing point VP1, and the lines of one axis are directed towards it, and the lines of one axis, okay, are directed towards it. 1 point interior perspective is particularly used. Okay, 1 point interior perspective is used. हे बघा, जर काही समजा व्हॅनिशिंग पॉइंट इथं आहे तर त्याचं ऑब्जेक्ट कसा दिसतोय, आणि इथं व्हॅनिशिंग पॉइंटची पोझिशन जी आहे ती आपण जर काही चेंज केली तर तो कसा दिसतोय. आणि हा होरिझोन पॉइंट, होरिझोन जी काय, होरिझोन जो काय आहे किंवा होरिझोनटल लाईन जी काय आहे, होरिझोन लाईन जी आहे ती याच्यामध्ये सेमच ठेवलेली गेलेली आहे. ओके, आपल्या ह्याच्यामध्ये नंबर ऑफ सो मेनी एक्झाम्पल्स वी हॅव टू सी, सो मेनी थिंग्स आर देअर. ओके, जसं आपण पुढे जात जाईल तसं तुम्हाला ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या क्लिअर होत जातील. ओके, one face of object is parallel to picture plane. 1 VP काय म्हणते बघा, one face of object is parallel to the picture plane. Whatever picture plane is there, okay, so that picture plane, one face of that object is a parallel. ही जी काय आहे ही कसं आहे, हे आपल्याला एक पॅरलल दिसते बघा ह्याच्यामध्ये. ओके, हा जो आपला पिक्चर प्लेन आहे त्या पिक्चर प्लेन मध्ये ऑब्जेक्टची जी काय एक फेस आहे ही आपल्याला कशी दिसते तर पॅरलल दिसते त्याच्यामध्ये. ओके, देन
2 point perspective. Okay, here one point VP will be here, another VP will be here. Okay, so 2 point perspective is there. Ah, same object is considered here. This is the most useful and realistic form. As compared to the parallel perspective, we have to go for the angular perspective when we have to draw realistic drawings. Okay, the vertical lines stay vertical, but lines recede to right and left towards two vanishing point VP1 and VP2. Here same object is considered, but we are going to drawing perspective drawing by using the angular method. Oh, okay. In that two vanishing points are there, VP1 and VP2 is there. Here one thing is there. Which thing? Whatever vertical lines are there, those vertical lines stay verticals only. In this case, whatever vertical lines are here, those vertical lines remains vertical only. But whatever objects part is there, म्हणजेच काय बघा, ह्याच्यात इथं फेसिंगला जे आहे ते जिथं जी काही रिअल असेल ती इथं दिसेल आपल्याला, परंतु नंतर जसं ही व्हॅनिशिंग पॉइंट कडे जात जातील आपल्या ह्या ऑब्जेक्टच्या व्हर्टिकल लाईन्स, तसं काय झालेले रिसेड व्हायला लागले. रिसेड होणे म्हणजेच काय, कमी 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 होत जाणे. Okay, towards right hand side as well and towards the left hand side towards the vanishing point. जसं ह्या vanishing point कडे ह्या vertical line जातील तसं ह्या काय व्हायला लागल्यात, कमी कमी व्हायला लागल्यात. जर काही समजा ही आपली इथून इथपर्यंत कन्सिडर केलं तर इथे जर काही त्याची ऑब्जेक्टचा जर काय पार्ट असेल तर इथं तिची हाईट जी आहे ती कमी दिसणार, नंतर पुन्हा कमी, नंतर पुन्हा कमी, नंतर पुन्हा कमी असं दिसत जाणार. म्हणजे काय होत जाते, व्हर्टिकल लाईन ज्या आहेत त्या रिसीड होत जातील. ओके, ठीक आहे. Object at angle with picture plane, but vertical edges are parallel to the picture plane. ही जी काही vertical edges आहेत ह्या कशा असतात, ह्या आपल्या picture plane ला parallel राहतात. Okay, in a when two vanishing points are there. After 1 minute, you have to rejoin the session.